पुन्हा येऊ दे. अजून काम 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 मोठं सगळं चांगलं सांग त्याला. बघ काय माहितीये काय आपल्याला ना कचकरी लहरल्यावर ना सोडायचंच नाही. असं झालं की कोणी सोडायचंच नाही. नाही सोडायचं. जागेवर उभं पण ऐका आपण काय आहे मोठं काम कर. बायकांचा मला शेती चालू पण नेमकं झालं तरी काय? त्यांचा मला शेती चालू आहे. माहित नाही. आपण अडीचा लावू आपण अडीचा लावू आपण अडीचा लावू मला काय यायला पण पाहिजे. का? का म्हणजे? तुला माहित आहे? काय? ए, माझं तर जुनं प्रेम शैला. बरं का शैलेंद्र काय झालं? आईची बाप माझ्यावर बिघडलं. का काय झालं? नाही, असं वाईट वाईट करायचं नाही. हा? अजिबात पडत नाही. बरोबर आहे कोणी टाकली ना जागेवर कोण टाकली? प्रेम जागेवर कोण टाकली? मग पुढं काय पुढं केलं काय केलं? मी पण कंटाळलो ना, म्हटलं आपण जरा नोकरी काढलेला बघा. मोठा पाण्याचा मग म्हटलं मुंबईत घेऊ. म्हणजे जरा सुधारला असतो. जरा पाण्याचं बघायला लागला. लागलो म्हणजे फक्त बोल पाणी पुढे पाणी भेटलं आता गेल्यावर. गेलो मुंबईत गेलो 2-3 महिने चांगली मस्त गेली होती. आणि असा पैसा कमवला. म्हणजे 10 लाख रुपये. एवढं धामा एवढं चिल्लर बिल्लर जमा केली तर काय? 12,000 एवढा. रिक्षा कसा झाला? एवढं? मस्त मस्त. मग इथे गाडी काढली. मुंबईत आपलं समजत नाही. हा. पण आपण नावच काय? चला गावाला. मग काय करू? एवढंच होतं. आलो. गावाला आलो. म्हणून काय? म्हटलं आता आंब्याचा याचा काजूचा टाइम आहे तुझा आंब्याचा टाइम आहे याचा काजूचा टाइम झाला.